आता वाजलेत 8 आणि इतकं छान वाटतं ना इकडे, कारण की थोडी वॉर्म आहे टेम्परेचर. आता टेम्परेचर आहे जस्ट चेक केलं मी 11 डिग्रीज, बट इट्स रिअली गुड. जे स्नोमध्ये हालत होती, इतकी थंडी होती ना, आता बिलकुल नाही. आणि आता छान वाटतं. इवन मी ग्लव्ज नाही घातले, कॅप नाही घातली, जस्ट माय जॅकेट. आणि छान वाटतं. आता मी वाट बघते बसची, बघू बस कधी येते. मी आता आहे माझ्या कामावर आणि मग कामाची सुरुवात झाली आहे मस्तपैकी. ही आहे विगन कॉफी आणि त्याचबरोबर आहे क्रोझो. छानपैकी सुरुवात झाली आहे आणि मी काय आज करते मी तुम्हाला दाखवते लवकरच. हॅलो एव्हरीवन, आज माझ्याबरोबर आहे, हिचं नाव आहे पाटी. तर आम्ही दोघं एकत्र काम करतो. व्हॉट्स युअर नेम? यू वॉन्ट टू से समथिंग? Yes, my name is Pati. तिचं नाव आहे पाटी. अँड वेअर यू आर फ्रॉम? Romania. And she's from Romania. You want to say something to your Romanian friends? In your language you could say. My language. Ce faceți? ती काय बोलली मला माहिती नाही, बट जे कोणी तिचे फ्रेंड्स असाल जर हा व्हिडिओ बघणार तर नक्की तुम्हाला समजेल पाटी काय बोलली आहे ते. आणि हा आहे संदीप. ही इज फ्रॉम पंजाब. हेलो. कुछ बोलना है आपके पंजाब के दोस्तों को? पंजाब के दोस्तों को बस यही बोलना है, हेलो हाउ आर यू, दैट्स इट. तर आम्ही सर्व इकडे एकत्र काम करत असतो. आता तर सध्या फार छोटी टीम आहे, पण भरपूर लोक अजून यायचे बाकी आहेत. जर मला पॉसिबल झालं तर मी नक्की त्या लोकांना तुमच्याबरोबरही भेटवेल. तर असं सगळं आमच्या इकडे रोज काम चालू असतं. संदीप इज अ व्हेरी नाईस बेकर. खूप छान बेकिंग करतो. ही डो मशीन आहे इकडे, हे मी काम करते. इकडे जिंजर ब्रेड कुकीज डेकोरेट केले जात आहेत. इथे आली आहे पाटी जी फार खुश आहे. आणि हे होते फायनल लुक जिंजर ब्रेड कुकीज, जे पूर्ण डेकोरेट केल्यानंतर होते. आणि इथे मी बनवत होती हे क्रिसमस लाईट्स. याला रॉयल आयसिंगने डेकोरेट करत होती मी इथे. आणि हे कुकीज पूर्ण एडिबल आहेत, असं नाही हा पेंट आहे. इट्स एडिबल रॉयल आयसिंग. आणि हे कुकीज बनवणं इट्स व्हेरी इझी. हे आयसिंग पण एकदम क्विक बनतं आणि तुम्ही तुमचे क्रिएटिव्हिटी यूज करून भरपूर डिफरंट टाईपचे कुकीज बनवू शकतात, शेप्स बनवू शकतात. आणि ऑल्सो यू कॅन ॲड डिफरंट कलर्स विच एव्हर यू लाईक. जर तुम्हाला याची रेसिपी पाहिजे असेल तर मला नक्की सांगा. जर मला पॉसिबल झालं तर मी डेफिनेटली काही जिंजर ब्रेड कुकीज बेक करून त्यांना कसं आयसिंग करायचं आणि काही नवीन गोष्टी अजून दाखवेल. बट मला नक्की सांगा तुम्ही जर तुम्हाला पाहिजे तर. नाईस नाईस. ओके. It's my एव्हरीथिंग गुड. आता ना मी पाटीला काही आपले मराठी शब्द बोलायला सांगणार आहे आणि बघू पाटी किती छान बोलते. पाटी स्पीक आफ्टर मी. आज देम कसे आहात. से Kașe ahat. तुम्ही सर्व. नो पीपल, इट्स तुम्ही सर्व. Kașe कसे आहात तुम्ही सर्व. Kașe ahat तुम्ही सर्व. You speak so nicely. What else you want to ask my people, to all my subscribers? You tell me, I will convert them into my language and then I'll tell you. If I like, not me, my English is very broke. If I like these people, your canal. I didn't get you. How? These people Huh? These people? is I like your canal. YouTube. You like people like me. तिला बोलायचे. ओके फाईन. देन से मला तुम्ही सर्व. से मला तुम्ही सर्वच खूप आवडतात. खूप हवं. It's खूप आवडतात. खूप आवडतात. I love all Maharashtrians. Say. I love all Maharashtrian. You understand me now?
What else you like in our Maharashtrian culture? You like this bindi ना? Yes, हाँ. I love this. तिला ना हाँ. आपण जी टिकली लावतो ना त्या टिकल्या फार आवडतात. Oh my god. You also like the henna na which we draw Yes, on her? I love the henna. It's called mehendi. Say Mehendi. mala. Now say you like mehendi, no? Now Yes, say, I like mehendi. No, I'll tell you and then you speak. Ah. Okay, then say मला मला मेहंदी मेहंदी काढायला करायला खूप खूप आवडते. आवडते. I say what I say now. It's you saying like I love to draw mehendi on my hands. Really? Yeah. Oh my god. And you also like sari, no? Yeah. No? Oh, And I want. you want one sari? Yes, please give me one sari. Yes, I will get. Once I go to India, I will get. And then say like मला साडी पण खूप आवडते. मला साडी खूप आवडते. Yes. पाटीला ना म्हणजे आपलं महाराष्ट्रीयन कल्चर फार आवडतं. तिला टिकली कानातले. You like nut? The one which I was wearing. I showed you my video ना. Yes. Say मला नथ पण खूप आवडते. What you want me to get for you from India? साडी. तिला साडी पाहिजे माझ्याकडून. मी डेफिनेटली ट्राय करेल तिला साडी. You know how to drape it? No. But I will teach you. And this thing sweet and is yellow. It's laddu. Laddu. And laddu is very That good. is called motichur laddu. Say मला motichur लाडू. मला मोतीचूर मधू लाडू. लाडू. Sorry. ते खूप आवडतो. खूप आवडतो. तर ही होती पाटी आणि आम्ही अशीच मजा करत असतो इकडे पेस्ट्रीमध्ये. आणि मी हिला लवकरच मराठी शिकून राहणार आहे. तुम्हाला कशी वाटली पाटी मला हे सांगा नक्की कमेंट करून. This girl is very beautiful and very good. थँक्यू सो मच.